आज मी तुम्हाला किचनचं बेसिक दाखवणार आहे. नारळापासून कसं दूध केलं जातं नारळाचं. आता मी नारळ फोडणार आहे आणि कोयता नेहमी हा उलट्या बाजूने घेऊन नारळ फोडायला लागतो. हे नारळाचं पाणी मी बाजूला काढून ठेवणार आहे कारण एका रेसिपीमध्ये मी वापरणार आहे, नंतर मी तुम्हाला दाखवीन. तर ही आहे विळी. ती अशी टेबल टॉपवरती फिक्स होणारी विळी आहे. त्याच्यावरती अशी प्लेट ठेवायची कारण ते नारळ सगळा खाली प्लेटमध्ये पडेल. तुम्ही पाहू शकता काय नारळ छान किसून घेतलेला आहे मी. आता त्याच्यापासून आपण करणार आहोत नारळाचं दूध. मिक्सरमध्ये आपण आता घेणार आहोत हे अख्खा किसलेला नारळ आणि त्यात आपण घालणार आहोत 1 ग्लास पाणी आणि ते वाटून घेणार आहोत. हा नारळ पाण्याबरोबर मस्त वाटून घेतलेला आहे आणि हे वाटप आहे ते त्याचं दूध पिळून काढणार आहोत. हा कपडा आता घट्ट बांधून घेऊया आणि ते हाताने पिळून आपण हे नारळाचं दूध त्याच्यातून काढूया. नारळाचं हे घट्ट दूध आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहिलं हे आपण आता बाजूला ठेवूया. हा उरलेला चोथा आहे तो मी परत मिक्सरला लावणार आहे. त्याच्यात घालणार आहे 1 ग्लास पाणी आणि तो ग्राइंड करून घेणार आहोत. त्याच्यातून सुद्धा आपण आता ते पातळ दूध काढणार आहोत. अशा प्रकारे आपण हे परत पिळून घेऊया. 2 प्रकारची नारळाची दूध रेडी आहे. तुम्ही बघू शकता काय हे जाड दूध आहे, हे खूप क्रीमी आहे आणि असं फ्रॉथी आहे आणि हे पातळ दूध आहे ते असं फ्लोई आहे. ह्याचा आपण वापर करू शकतो रसगोळीच्या आमटीत किंवा काही करीज पातळ करण्यासाठी हे दूध वापरलं जातं. ह्याच्यात फ्लेवर खूप असतो नारळाचा, त्यामुळे हे डेफिनेटली टाकाऊ वस्तू नाही आहे, वापरण्याची वस्तू आहे. ह्या दुधापासून आपण सोलकढी करू शकतो किंवा आपण कुठच्याही खिरी करणार असू तर हे दूध वापरलं जातं. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की मी एक पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे या नारळाच्या दुधाचा, तर तो आहे कोळे पोहे. तर बघूया कसे केले जातात. आपण एक बोल घेतला आहे, त्याच्यात 1 वाटी घेतले पोहे. त्याच्यात उरलेलं जे नारळाचं पाणी होतं ते मी घालते कारण पोहे भिजवायचे आहेत. मिक्स करूया आणि थोड्या वेळ भिजत ठेवूया 5 मिनटं. त्यात घालूया थोडंसं मीठ, 1 चमचा बारीक कापलेली हिरवी मिरची, 1 मोठा चमचा चिंचेचं कोळ, 1 मोठा चमचा किसलेला गूळ. त्यात जाईल नारळाचं दूध अर्धा वाटी. मिक्स करूया. आता हे मस्त मिक्स करून झालेलं आहे. आता त्याच्यात जाणार आहे एक फोडणी. गॅस ऑन केला आहे. त्याच्यात घालूया 1 मोठा चमचा तेल. तेल गरम झालं आहे. त्याच्यात जातील या सुक्या लाल मिरच्या. त्याच्यात जाईल 1 चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता. ही फोडणी तयार झाली आहे. आपण गॅस बंद करूया आणि ती आपण पोह्यावरती घालूया. फोडणी घालून चांगलं मिक्स करून घेऊया. त्याच्यावरती घालूया बारीक कापलेली कोथिंबीर. आज मी तुम्हाला अतिशय बेसिक किचन रेसिपी म्हणजे नारळाचं दूध नारळापासून कसं काढतात हे दाखवलं. त्याच्यापासून एक रेसिपी म्हणजे कोल्हे पोहे कसे करतात ते सुद्धा दाखवलं. असेच टिप्स आणि ट्रिक्स आणि सोप्या रेसिपी हव्या असतील डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.